नमस्कार मित्रांनो. 3 वाजलेत. पोलतपूरला पोचलोय. अर्धा तास लेट जरा. आणि टी शर्ट्स घेतो आम्ही. ठीक आहे जरा. सांता बंटा पण आहेत. आणि आता थोडा पाऊस लागला. कशेडी घाटचा थरार सुरू होणार आहे. ठाण्याचा घाट आहे. रात्री जरा चित्रित करावं लागेल मला तर. कशेडी रे कशेडी कशेडी रे. सगळे आलेले आहे. सगळ्यांना हरवलं आहे. सगळे आता येत आहेत. सगळ्यांना पाठी काढलेलं आले पुढे आता. हे अंक परत पकडू आहे आता. सगळे या ठिकाणी आता उतरलेले आहेत. अजून कोण? हे गेलो पुढचं तो.